उन्हाळा कडक असल्यामुळे अनेक लोक नदी तलावामध्ये पोहण्यासाठी जातात, परंतु कधीकधी हा पोहण्याचा नाद जीवघेणा ठरतो. अशीच एक घटना पुण्यामधील खडकवासला धरणामध्ये घडली आहे. पुण्यातील खडकवासला धरणामध्ये पुण्यातील 9 मुली पोहण्यासाठी आल्या होत्या. मात्र त्या 9 मैत्रिणींपैकी फक्त 7च जण पाण्यामध्ये उतरल्या होत्या. परंतु तेव्हा अशी घटना घडली की बहुतेक या मुलींमध्ये काही मुलींना पोहता येत नसावे, तरी देखील त्या पाण्यामध्ये उतरल्या आणि त्या 7ही मुली पाण्यामध्ये डुबू लागल्या. परंतु त्या मुलीमधील 5 मुलींना वाचवण्यामध्ये यश आले असून 2 मुलींचा बुडून मृत्यू झाला आहे. तेथील PMRDच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी 2 मुलींचे मृतदेह बाहेर काढले. या सर्व मुली बुलढाणा जिल्ह्यामध्ये असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तेव्हा मित्रांनो, आपण जर पोहण्यासाठी जात असाल तर सावधानपूर्वक जावे किंवा आपल्याबरोबर ज्याला पोहता येत असेल त्याला घेऊन जावे, जेणेकरून अशा दुर्घटना होणार नाही.